मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला सध्या काकड्यांचा सीझन आहे आणि हळदीची पानंही सध्या उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे मी आज हळदीचे पानं आणि काकडी असे तुम्हाला पातोळे करून दाखवणार आहे. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. आज आपण आपल्या किचनमध्ये काकडीचे पातोळे करणार आहोत. म्हणजे हळदीची पानं घेऊन असे आपण काकडीचे पातोळे करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं पहिल्यांदा तुम्हाला साहित्य दाखवते. हा पारंपरिक पदार्थ आहे आणि मी तुम्हाला करून दाखवणार आहे. हे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारानं करतात, पण मी अगदी जनरल जी पारंपरिक आपली पद्धत आहे त्याप्रमाणे मी करून दाखवणार आहे आणि त्याचं साहित्य तुम्हाला दाखवते. ही पातोळे म्हटले की पहिली हळदीची पानं. या हळदीत सुद्धा 2 प्रकार असतात, आंबे हळद आणि खाण्याची हळद. मग ही आता खाण्याच्या हळदीची मी पानं घेतलेली आहेत आणि ही पानं मी आता स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहेत. नंतर ही साफ करून हे घेणार आहे अशी ही हळदीची पानं. त्यानंतर ही मुख्य म्हणजे काकडी आता ही मी कापून किसून घेणार आहे. त्यानंतर त्याच्यासाठी लागणारं तांदळाचं पीठ, गूळ, तूप थोडं, हा काकडी किसल्यावरती परतून घेण्यासाठी तूप आणि चवीसाठी मीठ आणि किंचित हळद. जरी ही हळदीची पानं असली आणि हळदीच्या पानात जरी आपण हे सगळं करणार असलो तरी त्याला एक छान रंग प्रथम आपण आपल्या डोळ्यांनी पदार्थ बघतो आणि तो छान दिसण्यासाठी म्हणून मी थोडीशी किंचित हळद त्याच्यात घालणार आहे. आणि आता मी आधी प्रथम तुम्हाला मी आता काकडी पहिल्यांदा कापून ती किसून घेणार आहे आणि मग तुम्हाला मी पुढची कृती सगळी दाखवते. ही बघा, ही अशी जून काकडी घ्यायची असते. ही जरी तुम्हाला लहान दिसली तरी ही जून आहे, व्यवस्थित जून झालेली काकडी आहे. आता मी ती पहिल्यांदा कापून त्याच्यावरचं गर सगळा बिया काढून घेणार आहे. अशा बिया सगळ्या काढून घ्यायच्या. त्याला गूळ भरपूर लागतो. जवळजवळ जेवढा काकडीचा किस असेल तेवढाच गूळ लागतो, कारण ते व्यवस्थित गोड लागतात. हल्ली बरीच जणं कमी गोड खाणारे असतात, पण आमच्याकडे पक्कं गोड लागतं. त्याच्यामुळे ते जेवढ्याच तेवढा आम्हाला गूळ घालावा लागतो. कारण हल्ली बरीच जणं पातोळे करतात पण ते अगदी अगोड करतात, थोडासा गूळ घालून करतात. आणि हे पातोळे आणि त्याच्याबरोबर खमंग तूप पाहिजे मात्र खायला. असे हे पातोळे अतिशय सुंदर लागतात करायला. तसं थोडं खिचकट आहे, सोपी आहेत सोपे, पण तशी खिचकट कृती आहे. ते वर्षातून एकदा दोनदा तरी करायचे. अशी मी सगळी काकडी कापून घेऊन किसून दाखवते. अशी छान काकडी सगळी चिरून घेतली आहे, बिया काढून घेतल्या आहेत. आता ती आपण किसून घेणार आहे. काकडी किसायला एकदम सोपी असते. तर मी सगळी काकडी किसून घेते. मी आता आट करण्यासाठी थोडं तूप टाकते आणि तुपावर खमंग असा केस भाजून घेणार आहे. काही लोक कच्च्या ह्याच्यात सुद्धा करतात, पण मी तसं कच्च्या ह्याच्यात न करता तूप गरम करून त्याच्यावर भाजून वगैरे घेणार आहे. आणि मग मी त्याच्यावर आधी जराशी हळद घालणार आहे. आणि प्रमाण म्हणजे असं असतं की जेवढा किस असेल तेवढाच सर्वसाधारणपणे गूळ घ्यावा लागतो, कारण तरच ते व्यवस्थित गोड होतात. म्हणजे आता एवढा मी किस घेतला आहे ना, एवढंच मोजून मी गूळ घेणार आहे शक्यतो. हां, पण हा आत्ता गूळ कसा पावसामुळे गच्च बसलेला आहे, पण तेवढा गूळ आहे. वजनात टाकून घेतला तर साधारणपणे पाव किलो किस घेतला तर पाव किलो गूळ घ्यायचा, म्हणजे ते व्यवस्थित गोड होतात. कारण आमच्याकडे गोड हे व्यवस्थितच लागतं. तर जरा मी हळद टाकणार आहे थोडीशी, म्हणजे त्या हळदीचा वास तुपावर छान येतो आणि कलरही चांगला येतो. जरा तूप गरम व्हायला हवं. आता हे चांगलं आपलं तूप गरम झालं आहे. आता मी हा किस
चांगला पिळून घेतलाय, असा सुखा करून घेतलाय ना, तर त्यात पाणी भरपूर असतं. आणि काही जण कच्च्या ह्याच्यात सुद्धा डायरेक्ट पीठ मिसळतात, गूळ घालतात आणि करतात. पण ही पद्धत अतिशय छान आहे आणि ही पद्धत खमंग लागतात. हे पातोळे ते एवढे खमंग लागत नाहीत, कारण ते सगळं पाणीच असतं. हे तुपावर भाजल्यामुळे त्याला खमंगपणा येतो. आमच्याकडे खमंग शब्दाला भारी महत्त्व आहे. प्रत्येक गोष्ट आमच्याकडे खमंग लागते. आता आमटी गेली तरी सुद्धा त्याला खमंग फोडणी असं शब्द असतो आमचा. हा अगदी खूप पारंपरिक पदार्थ आहे, काकडीचे पातोळे. मी तो शिळा सुद्धा छान लागतो. मी ताजाच खायला असं हवा असं नाही, तो शिळा सुद्धा छान लागतो. बघा आता कलर किती छान दिसतोय. तो महत्त्वाचं म्हणजे डोळ्याला चांगलं दिसणं महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपण आधी डोळ्यांनी कसं दिसते वस्तू ते बघायचं. आता हा मी चांगला एकदम मस्तपैकी परतून घेणार आहे, चांगला शिजवून. आणि त्यानंतर मी त्याच्यात गूळ घालणार आहे. गूळ आणि चवी पुरेसं मीठ. त्याच्यामुळे हा मी छान भाजून भाजून असा घेणार आहे. मग दाखवते का भाजून पूर्ण झाला की. आता आपला हा किस चांगला तुपावर वाफवून घेतलेला आहे. तो चांगला शिजला आहे, छान मऊ झाला आहे आणि एकदम सुंदर शिजला आहे. तर मी याच्यात गूळ घालून घेणार आहे. 1 किलो गूळ आहे जवळजवळ हा, कारण पक्क गोड करायचं आहे. त्याच्यामुळे मीठ घालणार आहे जरा चवीला आणि गूळ. कुठच्याही गोष्टीत गूळ पाहिजे. गोड पदार्थात हा गूळ चिकट दिसतोय त्याच्यामुळे तुम्हाला कमी दिसतोय, पण तो पक्का 1 किलो गूळ आहे. तर हा मी गूळ त्याच्यात घालून सगळं विरघळवून घेणार आहे चुलीवर गॅसवर ठेवून. आणि मग विरघळलं की यानंतर त्याच्यात मी थंड झाल्यावर तांदूळाचं पीठ घालणार आहे. धुतलेले तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जाड्या तांदळाचं धुतलेल्या पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालणार आहे, पण जरी गुळाचा पदार्थ गूळ थोडा खारट असतो, पण तरीसुद्धा या पदार्थात मीठ थोडं घालावंच लागतं. तर मी हे छान एकजीव करणार आहे आणि परत गॅसवर ठेवणार आहे. आणि गूळ विरघळला की ते उतरून ठेवणार आहे. त्यामध्ये मग थंड झाल्यावर पीठ घालणार आहे. मग तुम्हाला मी दाखवते. आता मी पूर्ण हा गूळ गॅसवर ठेवून विरघळवून घेणार. पाक करायचा नाही गुळाचा, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा. का जर पाक झाला तर ते कडक होते, टणक होते. मग पातोळे वगैरे मग टणक होतात. पातोळे काय किंवा घारगे काय, काकडीचे घारगे सुद्धा मला दाखवायचे आहेत, ते मी दाखवणार एकदा. कारण भोपळ्याचे घारगे दाखवून झाले आहेत, फणसाचे झाले आहेत, काकडीचे मला दाखवायचे, मी ते दाखवणार आहे लवकरच. आता या सीझनला आता आजपासून पितृपंधरवडा सुरू झाला, उद्यापासून. मग हे सगळे पदार्थ पक्षाला लागतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला एक पक्षाची थाळीसुद्धा करून दाखवणे महाळासाठी म्हणून. तर तशी सगळी थाळी करून दाखवणार आहे. पक्षाचं जेवण काय काय लागतं आणि ते वाढायचं असतं कुठे, हे आधी महत्त्वाचा विषय. तो बऱ्याच जणांना सगळं करता येतं, पण ते वाढायचं कुठे हे माहिती नसतं. अर्थात त्या ह्याच्यात प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. कोणाच्यात गोड पदार्थ पुढे ठेवतात, कोणाच्यात तो उजव्या बाजूला ठेवतात, कोणाच्या डाव्या बाजूला ठेवतात. हे असे वेगवेगळे प्रकार असतात. पण मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला थाळी करून दाखवणार आहे. आता हा गूळ छानपैकी मी विरघळवून घेणार आहे. आपली काकडीची आट तयार आहे. आता मी त्याच्यात ते पूर्ण गार झालेली आहे आणि आता मी त्याच्यात हे धुतलेल्या तांदळाचं पीठ घालणार आहे. आणि जेवढं आवश्यक तेवढंच पीठ घालणार आहे. व्यवस्थित आपल्याला लिखता येतील पातोळे एवढंच, त्याला पाणी लावणार नाही आहे. असं पीठ मी आता तयार करणार आहे. असं पीठ घालून ते भिजवून घेणार. त्याला पाणी लावायचं नाही आहे. कलर बघा किती छान दिसणार आहे तो. हे बघा कसं छानपैकी पीठ करणार आहे आता.
असं आता हे छानपैकी मी मळून घेते पीठ काही कालवून. असं पीठ छानपैकी आता मी हे करून घेतलंय. तर आपण ही अशी पानं आता ही साफ करून पानाचं देठ काढून आपण ह्याच्यावर लावणार आहोत आणि मग ते मोदक पात्रात शिजवून काढणार आहोत. पीठ एवढं सैलत ठेवायचं कारण ते घट्ट भिजवलं तर टणक होतात पातोळे. त्याच्यामुळे जसं घारग्याला पीठ करतात तसंच हे पीठ करायचं असतं. हे तर मी थोड्या वेळानं ह्याचे पातोळे करणार आहे, ते तुम्हाला दाखवते. थोडा वेळ ठेवून पीठ असं ठेवून पाण्याचा हात लावून घ्यायचा पानाला आणि मग लिपायचे. मी तुम्हाला दाखवते नंतर. मी अशी सगळी पानं छान पुसून धुवून घेतलेली आहेत. ही बघा मस्त पानं आहेत, एकदम छान गावठी हळदीची पानं आहेत. हे मी आता पीठ तयार करून रात्री तुम्हाला दाखवलं आहे. आणि आता पुढे ते सारवायचं कसं, पानाला कसं लावायचं ते तुम्हाला दाखवते. असं पान घ्यायचं, त्याला हा पाण्याचा हात लावायचा असा, आणि त्यानंतर निम्म्या भागावर असं आधी पान आपण हवं तर दुमडूनच घ्यायचं, म्हणजे मग प्रश्नच येत नाही. असं दुमडून घ्यायचं म्हणजे आपल्याला बरोबर अंदाज समजतो. सगळी पानं अशी दुमडून घेतली तरी चालतात. असं घ्यायचं आणि मग एवढ्या भागावरच हे पीठ, पुढच्या भागावरच पीठ लिपायचं. ते सुद्धा लिपताना व्यवस्थित पातळ पातळ लिपायचं, अति जाड लिपायचं नाही, तर ते गचगची असे छान शिजत नाहीत. त्याच्यामुळे ते लिपताना व्यवस्थित लिपणं हे महत्त्वाचं असतं. काही ठिकाणी असं करतात की हे फिरवायचं आणि वर सरळ लाटणं फिरवायचं, म्हणजे तो आणखीन सोपा प्रकार होतो आणि चांगलं हे होतं, लागतं पीठ सगळीकडे. असंही करतात, तोही प्रकार चांगला आहे. तर हे असं हातानं करायचं, तरीसं हा जाड होणार आहे. थोडं पीठ कमीच करायला लागणार आहे. पातळ होईल तेवढा तो चांगला लागतो. आणि हा गरम गरम तुपाशीच खायचा. आता मी तुम्हाला दाखवते, जरा लाटणं फिरवून दाखवते, नाही तो आणखीन व्यवस्थित होतो, छान सगळीकडे चांगलं पीठ लागतं. पण लाटणं फिरवून टाकायचं त्याच्यावरून, म्हणजे काय होतं सगळीकडे सारखं पीठ लागतं. मग कुठे पातळ जाड असं काही होत नाही असं केलं तर. असा हा पातोळा, सगळीकडे पीठ सारखं लागलेलं आहे. असे हे सगळे मी आता तुम्हाला सारवून घेते आणि मग कसे मोदक पात्रात लावायचे ते दाखवते. हे असं पान दुमडून घ्यायचं. हे असं इथे दिसतं, त्याच्या पुढे आपण हे सारवायचं पीठ. काही सारवणं म्हणतात, काही जण लिपणं म्हणतात, प्रत्येक जण आपापल्या प्रकारानं ह्याला म्हणतो. कोणीकडून पीठ ते पानाला लावणं, पण ते पातळच लावायचं असतं, खूप जाड नाही लावायचं. असं करायचं. मी तुम्हाला सोपी पद्धत दाखवली, ती लाटणं फिरवलं की सगळीकडे पीठ सारखं. आणि हाताने असं काही नीट लागत नाही पीठ, त्याच्यामुळे ही पद्धत छान आहे. मी तुम्हाला सोपी पद्धत दाखवली. इकडून आलं पीठ बाहेर तर काढून टाकायचं. असे सगळे आता मी लिपून घेते, सारवून घेते. आणि त्यानंतर आपण कसे लावायचे मोदक पात्रात ते मी दाखवते. ते सुद्धा एक ट्रिकच आहे लावण्याची. तर ते असे आडवे उभे टाकून नाही जमत, उभे ठेवायचे असतात, म्हणजे त्याच्यात ती व्यवस्थित चहू बाजूने वाफ गेली पाहिजे. मग ते शिजतात चांगले, नाहीतर कच्चे राहतात. हे मोदक पात्रात पाणी घालून घेतलंय, ही चाळण ठेवली त्याच्यावर, आणि हे असे सगळे पातोळे असे तर मी उभे उभे लावणार आहे. त्याला व्यवस्थित वाफ लागली पाहिजे. हे बघा असे लावायचे असतात ते, किंवा आडवे टाकले तरी चालतात. पण काय होतं काही वेळा, आता हे मोठे म्हणजे मला आडवेच टाकायची वेळ आहे, पानं मोठी आहेत म्हणून. पण शक्यतो हे असे लावायचे असतात, म्हणजे त्याच्यातून चांगली वाफ जाते व्यवस्थित. नाहीतर मी असे ठेवायचे. पण खरी लावण्याची पद्धत ती अशी लावण्याची पद्धत आहे ही अशी. असे म्हणजे त्याच्यातून व्यवस्थित वाफ सगळीकडून
जाते आणि चांगले पातोळे शिजतात. तर हे छान असे अरेंज करायचे. हे बघा असे सुंदरपैकी. आणि मग ते आपण आता मस्तपैकी शिजवायचे. आता शिजायला लागलं कीच सगळीकडे वास सुटेल त्याचा. असे छान लावायचे. दिसतायतच बघा किती छान ते. थोड्या वेळात वास सुटेल बरोबर. आता साडवा लावते कारण राहणार नाही आहे म्हणून. असे आता मी हे शिजत ठेवणार आहे. असे आता हे आपले शिजलेले पातोळे बघा. आणि हे बघा हे असं पान सुटलं पाहिजे त्याचं व्यवस्थित. कलर पण बघा किती सुंदर आलाय तो. आणि हे खाताना तोंडाला चिकटलं नाही पाहिजे. चिकटला तर तो कच्चा आहे असं समजायचं. हे बघा असा हा गरम पातोळा आणि बरोबर तुपाची धार असं खायचं असतं. ह्यामध्ये प्रकाराने करतात. कोणी काकडी पिळून न घेऊन कच्च्या ह्याच्यातच पीठ भिजवतात. पण आम्ही तसं न करता ही आट काढून घेतलेली आहे. आणि म्हणजे जसं आम्ही घारग्याला आट काढतो तशी आट काढून केलेले. वेगवेगळ्या प्रकारानं करतात. काकडीच आणखी काही धोंडस म्हणून करतात सांजण्यासारखा प्रकार. तोही मी तुम्हाला आता करून दाखवणार आहे एकदा. धोंडस, त्याला धोंडस म्हणतात. तर मी याच्यात परत पाणी घालणार आहे पाणी. त्यावरच आता मी परत हे झालेले बाकीचे ते लावून ठेवणार आहे. तयार आहेत. हे बघा किती सुंदर झालेत ते बघा. मस्त एकदम तुडतुडीत असे. किती सुंदर झालेत बघा एकदम मस्त. गरम पातोळा आणि बरोबर तूप. उकड तूप. बघा किती सुंदर दिसतंय ते. एकदम छान. हे आज पातोळे करण्याचं प्रयोजन म्हणजे माझी पुतणी सध्या पुण्याला असते शिकायला आणि ती आलेली आहे आणि तिचा खास आवडीचा प्रकार म्हणून मी आज हे पातोळी तिच्यासाठी केलेले. तिला हे पातोळे खूप आवडतात. आणि असं हे बरोबर लोणकढ तूप असा पातोळा आणि तूप खायचं छान. आणि ही पारंपरिक रेसिपी आहे. फक्त ती जमायला लागते. जर काय आट काढण्यात बिघड झाला तर ते बिघडूही शकतं. म्हणजे मऊ होऊ शकतात किंवा फाटू शकतात. पण हे सुंदर सगळं बनलेलं एकदम छान झालेले आहेत पातोळे. असे हे माझे पातोळे मी केलेले काकडीचे पातोळे खाण्यासाठी तयार आहे. ही काकडी मी कशा प्रकारची घेतली होती, ती कशी किसली, पिळून घेतली, त्याची आट कशी काढली, हे सगळं माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.